परिसरातील घडामोडी आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रॉयल एनफील्ड बुलेट व बजाज पल्सर या मोटरसायकलची चोरी करून त्यांची सातारा भागात विक्री करणाऱ्या त्रिकुटाला नेरूळ पोलिसांनी अटक केली. या त्रिकुटाने नेरूळ भागातून 20 मोटरसायकल चोरल्याचे तपासात उघडकीस आले. पोलिसांनी गुन्ह्यातील 8 रॉयल एनफील्ड बुलेट व 10 बजाज पल्सर तसेच इतर 2 अशा एकूण 20 लाख रुपये किमतीच्या 20 मोटरसायकली हस्तगत केल्या. या त्रिकुटाकडून आणखी काही वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नेरूळ पोलिसांनी अटक केलेल्यामध्ये गौरव कदम, निमेश कांबळे आणि प्रथमेश सकपाळ या तिघांचा समावेश आहे. यातील गौरव हा सराईत चोरटा असून तो रस्त्यालगत उभ्या केलेल्या बुलेट व पल्सरचे हँडल लॉक काही क्षणात तोडून अथवा त्यांच्या चावीची केबल कापून थेट दुचाकी चालू करून ती चोरत असे. त्यानंतर या मोटरसायकली तो व त्याचे इतर मित्र सातारा भागात विकून मिळालेल्या पैशातून मौज मजा करत. आमच्या नेरूळ पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन टीमने एक अतिशय चांगलं डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये जवळजवळ 21 मोटरसायकली ज्या चोरीस गेल्या होत्या त्या सर्व आम्ही निष्पन्न केलेल्या आहेत. ते 21 गुन्हे उघडकीस सुद्धा आणलेले आहेत आणि 19,50,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. अतिशय चांगली कामगिरी नेरूळ पोलीस स्टेशनच्या दोन्ही गुन्हे डिटेक्शन पथकाने केलेली आहे. किती आरोपीला सर? 3 आरोपी याच्यामध्ये आम्ही अटक केलेले आहेत. निमेश सोपान कांबळे हा सातारा येथील आरोपी आहे. तो इकडनं गाड्या चोरून तो साताऱ्याला स्वस्तात विकत होता. त्याचप्रमाणे त्याच्याबरोबर प्रथमेश राजू सपकाळ हा विरार पालघर या ठिकाणचा आरोपी आहे आणि गौरव आनंदा कदम आणि नेरूळमधील असे 3 आरोपी याच्यामध्ये आम्ही अटक केलेले आहेत आणि त्यांच्या ताब्यातून 21 मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत. 4 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना मिळाली.